आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत कॉर्न पकोडे। त्यासाठी लागणारे साहित्य आहे, एक बाउलवर कॉर्न घेतले, एक मीडियम साइज कांदा घेतलाय चिरून, 2 चमचे बेसन, 2 चमचे तांदळाचं पीठ, चवीनुसार मीठ, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा लाल तिखट, 1 छोटा चमचा हळद, 1 चमचा आलं लसूणची पेस्ट आणि कोथिंबीर। आपण कॉर्न आता जाडसर मिक्सरला बारीक करून घेणार आहोत। आपण मिक्सरला जाडसर वाटून घेतलंय। त्याच्यामध्ये आपण एक मीडियम साइजचा कांदा घेतला होता चिरून, तो टाकून घेतोय। कोथिंबीर, 2 चमचे बेसन, 2 चमचे तांदळाचं पीठ, 1 छोटा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, धना पावडर 1 चमचा, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा आलं लसूण पेस्ट आणि चवीप्रमाणे आपण मीठ घेणार। हे सर्व साहित्य आपण एकत्र एकजीव करून घेणार। गरज असेल तर आपण त्याच्यामध्ये पाणी वापरणार आहोत। गॅस चालू केलाय, कढई गरम झाली आहे, आपण तेल टाकून घेऊया। आता आपलं तेल गरम झालंय, आता आपण कॉर्न पकोडे तळून घेऊ।